सोलापूर जिल्हा वारकरी शिक्षण संस्था संस्थापक संघटनेच्या वतीने चंद्रभागा स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यावेळी वारकरी विद्यार्थ्यांनी चंद्रभागा वाळवंट आणि नदीतील कचरा गोळा केला. याप्रसंगी नमामी चंद्रभागा प्रकल्पाकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष द्यावं, किंबहुना भूमिका स्पष्ट करून श्री विठ्ठलाची महापूजा करावी अशी मागणी ज्ञानेश्वर महाराज जोगदंड यांनी केलेली आहे. चंद्रभागा स्वच्छतेची मोहीम यावेळेस वारकऱ्यांकडून करण्यात आली आणि या संपूर्ण प्रकरणाकडे प्रशासनाने आणि मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी यावेळेस त्यांनी केलेली आहे. तोंडावर चंद्रभागा स्वच्छता म्हणून सोलापूर जिल्हा वारकरी शिक्षण संस्था संस्थापक संघटना या वतीनं चंद्रभागा स्वच्छतेच्या बाबतीत आज सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षण संस्थेने पुढाकार घेऊन चंद्रभागा प्रत्यक्षात स्वच्छ केल्याचं दर्शन आपल्याला आज पाहायला मिळते. मुख्यमंत्र्यांनी 2 वर्षापूर्वी डिक्लेअर केले की नमामी चंद्रभागा, परंतु प्रत्यक्षात इथं कसल्याही प्रकारची कामाला सुरुवात या ठिकाणी दिसत नाही. नुसतं दिसतं इथे घाणीचं साम्राज्य. माझं तर मुख्यमंत्र्याला एक आव्हान आहे की त्यांनी नमामी चंद्रभागेबद्दलचा खुलासा करून कामं कधी चालू करणार आहे तरच त्यांनी पूजेला जावा, अन्यथा खरं पूजा त्यांना पावणार नाही. कारण जर चंद्रभागा जर अशी स्वच्छ असेल आणि इकडे जर पूजा करत असेल तर पांडुरंग प्रसन्न होणार नाही. म्हणून माझी हात जोडून प्रशासनाला आणि मुख्यमंत्र्याला विनंती की त्यांनी येणाऱ्या आषाढी वारीच्या पूजेच्या निमित्तानं नमामी चंद्रभागेबद्दलची भूमिका स्पष्ट करावी. आज आम्ही या पूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या वारकरी शिक्षण संस्था एकत्रित करून पूर्ण कमीत कमीत 1000 टन कचरा या ठिकाणी गोळा केलेला आहे की जिथं पाण्यात गेल्यानंतर नुसतं तीर्थ घ्यायला गेल्यानंतर नुसते हातातले कपडेच हातात येतात आणि परत ते तीर्थ घेताना एकंदरीत त्याची मानसिकता सुद्धा राहत नाही, असं एकंदरीत वारकऱ्यांच्या भावनेचा खेळ प्रशासनाने चालला असं वाटतंय.